तर राज्यामध्ये बाहेरून कोण येतो, कुठून येतो, कुठे जातो याची नोंद ठेवा, असे आदेश मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पोलीस महासंचालक कार्यालयात झालेल्या गृहविभागाच्या आढावा बैठकीत दिले. आता यावर भाजप नेते अतुल भातखळकर यांनी आक्षेप नोंदवलाय. भातखळकर हे मुख्यमंत्र्यांच्या विरोधात त्यांनी तक्रार दाखल केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यामुळे समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, असा गंभीर आरोप अतुल भातखळकर यांनी मुख्यमंत्र्यांवर केलाय. मुख्यमंत्र्यांनी असं विधान केलं आणि जे त्यांच्या सीएमओ हँडलवरनं ट्विटर हँडलवरनं पण आलेलं आहे की परप्रांतीयांची यापुढे नोंद ठेवावी लागेल. परप्रांतीय कुठून येतात, कुठे जातात, काय करतात हे लक्ष ठेवावं लागेल. मला असं वाटतं की दोन समाजामध्ये ही तेढ पसरवण्याचा, दोन समाजामध्ये भीती पसरवण्याचा हा प्रयत्न आहे आणि म्हणून भारतीय फौजदारी दंडसंहितेच्या कलम 153 अप्रमाणे मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये खटला दाखल करावा.